सामना तुम्हाला संघर्षपूर्ण पाहायला मिळेल. 12 चेंडू आणि 17 धावांची आवश्यकता असेल. संघर्ष करावा लागेल. मैदानाच्या आतमध्ये प्रयत्न करावे लागतील. कशा प्रकारची गोलंदाजी होईल, कशा प्रकारची फलंदाजी होईल. अमर गोलंदाजी मार्गावर येतोय. महत्वपूर्ण षटक असेल. या षटकावरती सामन्याचं गणित बांधलं जाईल. 12 चेंडू 17 धावांची आवश्यकता असेल. अजूनही मैदानाच्या आतमध्ये ही सलामीर मैदानाच्या आतमध्ये आहे. जिंदगी जीना आसान नहीं होता, बिना संघर्ष से कोई महान नहीं बनता, जब तक न बड़े हथौड़े के गाव पत्थर भी भगवान नहीं बनता. तुम्हाला संघर्ष करावा लागेल मैदानाच्या आतमध्ये. गोलंदाजी मार्गावर सज्ज असेल अमर. ही गोलंदाजी महत्वाची असेल. षटकानंतर चेंडू होता. पुन्हा एकदा फाईन लेग रिजन मध्ये खेळला गेलाय. म्हणावा तसा फटका बॅटच्या रडार मध्ये आला नव्हता. तत्वर मिळत आहेत त्या 2 धावा. 2 धावेवर संघाची धाव संख्या पाहायला मिळते ती 16 धावा. आता मात्र हळूहळू परेशाला माहितीये की गिअर चेंज करावा लागेल. खराब पटक्यांचा इंतजार करावा लागेल. काहीतरी कानामंत्र दिला जातोय अमर याला परिमलेच्या माध्यमातून. टीम स्पिरिट आपल्याला पाहायला मिळत आहे. अमर यावेळेला खूप असा उसळी देणारा चेंडू पंचांकडून अजूनही कोणती दिशा येत नाही. पाहूया. या ठिकाणी व्हाईटच्या स्वरूपात या ठिकाणी आणि बीमरच्या स्वरूपात या ठिकाणी सूचना दिली जाते. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 18 धावा. हळूहळू धावसंख्येला आकार दिला जातोय. 31 धावांचं टार्गेट असणार आहे. संघर्ष पाहायला मिळेल. शेवटच्या चेंडूपर्यंत सामना जाईल की काय असं पाहायला मिळतंय. षटकाचे चेंडू होता. यावेळेला काय घडतंय. ना मुहूर्त देते ना सूरत देखते, हम तो टीम की जरूरत देखते. लाजवाब सिक्सर पाहायला मिळतोय. धन्यवाद डीजे, धन्यवाद. षटकांचा चेंडू होता. सुरेख फटका पाहायला मिळाला आणि प्रेशर कुठेतरी रिलीज केले जाते शुभमेच्या माध्यमातून. धावसंख्या पाहायला मिळते ती 24 धावा. अजूनही सामना सोडलेला नाही मित्रांनो. संघर्ष मैदानाच्या मध्ये पाहायला मिळतोय. गोलंदाजी मार्गावर सज्ज असेल अमर. काय घडेल काय बिघडेल याचा लेखाजोखा या ठिकाणी ठेवला जातोय. षटकार आलाय. तदनंतर कमबॅक करावं लागेल अमर याला. षटकाचा चेंडू तर पुन्हा एकदा मिड विकेटच्या रिजन मध्ये तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. तत्वर मिळते ती 1 धाव. एका धावेने धाव फलक हलकासा पुढे सरकला जातोय. 25 धावा. नऊ चेंडून 6 धावांची आवश्यकता असेल. पाहूया. अजूनही क्षेत्ररक्षण सजवलं जातंय. 9 चेंडू आणि 6 धावांची आवश्यकता असेल. काय घडेल काय बिघडेल पाहूया. हे पाहण्याजोगं असेल. संघर्ष पाहायला मिळतोय. दोन्ही संघ तुल्यबळ. हार मात्र मानायची नाहीये. क्रिकेट आणि क्रिकेट आपल्याला पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. यावेळेला काय घडतंय. बॅटची लिडिंग घेऊन चेंडू जातोय. पाहूया पंचांकडनं या ठिकाणी कोणतीच खूण येत नाहीये. अजूनही पंच कोणती खूण देतात पाहूया. चांगली रनिंग बिगविडने विकेट पाहायला मिळते. तद्वर मिळत आहेत त्या. बॅटकट आहे. बॅटच्या लिडिंग एज घेऊन चेंडू आला होता लॉंग स्टॉपच्या दिशेने. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. तद्वर मिळत आहे त्या 2 धावा. धावसंख्या पाहायला मिळते ती 27 धावा. हळूहळू विजय उद्दिष्टाच्या दिशेने या ठिकाणी आक्रमण करताना सोमेश्वर वांद्रे संघ पाहायला मिळतोय. यावेळेला काय घडतंय तर बॅट पुकला जाऊन करण्याचा प्रयत्न. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. धावसंख्या पाहायला मिळते ती 27 धावा. शेवटच्या चेंडूपर्यंत सामना जाईल यावर शंका नाही. काहीतरी परिमल काहीतरी चर्चा करतोय. पुन्हा एकदा अमर सज्ज असेल. षटकांचा चेंडू होता. यावेळेला काय घडतंय पाहूया. उंची आहे. जबरदस्त षटकार येतोय. पाहूया. सोमेश्वर वांद्रे संघ विजयी झालाय. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन असेल. यानंतरचा सामना असेल नेडरेवाडी आणि आंबेड दोन्ही संघाच्या संघ नायकाला विनंती असेल लगेचच कॉम बॉक्स मध्ये या नाणेफेक करायचे.
आंबेड संघाचा संघनायक. धन्यवाद डीजे. यानंतर आपण ऐकूया माझे सहकारी मित्र सहकारी समालोचक अज्जू बने यांना. आजचा रविवार आहे. सोमेश्वर वांद्रे ए संघ परफॉर्मन्स देतोय, पहिला विजय मिळवलाय. तदनंतर दुपारच्या सत्रामध्ये सोमेश्वर बी संघ सुद्धा आपला परफॉर्मन्स देण्यासाठी सज्ज आहे. मित्रांनो, त्या सोमेश्वर ए संघामध्ये युवा खेळाडूंचा वर्ण आहे. आता मात्र या ठिकाणी सोमेश्वर वांद्रे संघ विजयी झालेला आहे. यानंतर या सामन्याचा मॅन ऑफ द मॅचचा किताब या ठिकाणी बहाल केला जातोय. तो परेश पाटील यांना वैयक्तिक 17 धावांचं योगदान या ठिकाणी दिलंय. मी या ठिकाणी अज्जू बने यांना विनंती करतो की त्यांनी परेश पाटील यांना मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार सन्मान द्यायचा आहे.